Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with microprocessor series. In this series we are going to learn the microprocessor 8085, and we covered already some topics of microprocessor related with your exams. So this one is also important. In this lecture we are going to learn the registers in microprocessor 8085. हा लेक्चर पण तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि या लेक्चर्समध्ये आपण बघणार आहे की मायक्रोप्रोसेसरमध्ये जे रजिस्टर्स आपण वापरले जातात ते रजिस्टर्स बघणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण काही एक वेगळा टॉपिक बघितला होता आणि तो पण खूप इम्पॉर्टंट टॉपिक होता. ॲक्च्युली काही टर्म्स आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितल्या होत्या, त्या टर्म्स पण खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावर शॉर्ट नोट्स विचारले जातात. तसंच हा जो लेक्चर आहे याच्यातले जे रजिस्टर्स आहेत मायक्रोप्रोसेसरचे यावर सुद्धा एक्झाममध्ये 100% शॉर्ट क्वेश्चन असतो. सो आपण नाही का काय करतो आहे की सगळ्यात जास्त IMP जे क्वेश्चन्स आहेत पहिले त्याच्यावर फोकस करतो आहे की जे जास्तीत जास्त वेळेस विचारले आहे आणि ते यावर्षीसुद्धा विचारण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. असेच क्वेश्चन्स आपण यावर्षी आधी घेण्याचा प्रयत्न करत आहे. सो काही तुमचे जर अजून कोणते तुम्हाला टॉपिक्स जर पाहिजे असतील तर तुम्ही मला जरूर कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आम्हाला ह्या टॉपिकबद्दल अजून व्हिडिओ पाहिजे आहे, किंवा आपण आधी डेटा स्ट्रक्चरची सिरीज घेतलेली आहे, ऑपरेटिंग सिस्टमची सिरीज घेतलेली आहे, HTMLची सुद्धा झालेलं आहे. तर तुम्हाला अजून प्रोग्राम्स वगैरे पाहिजे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असल्यास सांगा. माझं शिकवणं जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला अजून व्हिडिओजबद्दल अपडेट्स मिळत राहतील. ओके, सो या व्हिडिओमध्ये आपण रजिस्टर्स पाहणार आहेत मायक्रोप्रोसेसर 8085चे. सो फर्स्ट रजिस्टर इज accumulator, second is a temporary register, third one is a increment and decrementer, fourth one is registers B and C. There is a two registers, okay, B and C, and fifth one is a serial input output control. Okay, so these are some 5 registers that are used in microprocessor 8085. Okay, so be focused, share this video with your friends, and please comment on this video if you have any query. ओके, तुम्ही जास्तीत जास्त जर मला सांगितलं तर तुमची एखादी कमेंटसुद्धा आम्हाला खूप जास्त मोटिवेट करते आणि जास्तीत जास्त नवीन अपडेट्स, नवीन लेक्चर्स तुमच्यासाठी घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करतोच आहोत. सो बी फोकस. सुरू करूयात आजचं लेक्चर्स. लेट्स स्टार्ट अवर टुडेज लेक्चर, registers in microprocessor 8085. First of all we will see accumulator. First one is accumulator. So what is accumulator? Accumulator is a main registers of microprocessor 8085. Okay, हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन रजिस्टर आहे accumulator. सो फर्स्ट पॉईंट इज accumulator इज मेन 8-bit रजिस्टर्स इन मायक्रोप्रोसेसर 8085. म्हणजे जसं सांगितलं मी तुम्हाला accumulator हा सगळ्यात महत्त्वाचा 8-bit रजिस्टर्स आहे मायक्रोप्रोसेसर 8085 मधला. दुसरा आहे इट इज यूज टू परफॉर्म द अरिथमेटिक अँड लॉजिकल ऑपरेशन. वन ऑफ द ऑपरंट इज ऑलवेज स्टोअर इन accumulator. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जेव्हा एखादी गोष्ट आपण परफॉर्म करतो, जसं जर 2+3 आहे, 2+3 आपल्याला परफॉर्म करायचं असलं तर हे काय झालं, अरिथमॅटिक झालं. तर बरोबर याचा जो रिझल्ट आहे 5, हा रिझल्ट कुठे स्टोअर होईल, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर होईल. हा रिझल्ट कुठे स्टोअर होईल, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर होईल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगितलेली आहे की वन ऑफ द ऑपरंट म्हणजे हा काय झाला, पहिलं ऑपरंट झाला, हा झाला दुसरा ऑपरंट, बरोबर आहे. तर याच्यापैकी एखादा जो ऑपरंट आहे तो कुठे स्टोअर असतो, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर असतो, बरोबर आहे. द ॲक्युम्युलेटर इज ऑलवेज परफॉर्म अरिथमॅटिक अँड लॉजिकल ऑपरेशन अँड वन ऑफ द ऑपरंट इज ऑलवेज स्टोअर इन ॲक्युम्युलेटर. ओके, अंडरस्टँड. नेक्स्ट पॉईंट इज इट कॅन बी यूज ॲट प्रायमरी सोर्स अँड डेस्टिनेशन रजिस्टर. म्हणजे जे ॲक्युम्युलेटर हे जे रजिस्टर आहे हे कशासाठी यूज होते, ॲज अ प्रायमरी सोर्स म्हणून पण यूज होतं आणि डेस्टिनेशन रजिस्टरमध्ये. का बरं डेस्टिनेशन रजिस्टर मी तुम्हाला आता सांगते. जसं मी तुम्हाला आत्ताच याच वरच्या पॉईंट जेव्हा मी तुम्हाला अरिथमेटिक अँड लॉजिकल ऑपरेशन जेव्हा समजून सांगत होती तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 2+3चा जो रिझल्ट आहे 5, तो 5 रिझल्ट आपण कुठे स्टोअर केला, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर केला. तर ते काय झालं, डेस्टिनेशन झालं ना, ते ऑपरेशन परफॉर्म झाल्यानंतर जो रिझल्ट आला तो रिझल्ट आपण कुठे स्टोअर केला, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर केला. सो ॲक्युम्युलेटर आपण त्याला काय म्हणू शकतो अजून, डेस्टिनेशन रजिस्टर. सो
आणि मेन गोष्ट प्रायमरी सोर्स का बरं यूज करतो, कारण त्याच्यामध्ये जे ऑपरेशन आपण परफॉर्म करतो त्या ऑपरेशनमधला जो एखादा ऑपरंट आहे तो ऑपरंट कुठे स्टोअर असतो, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर असतो. हा जो पॉईंट आहे हा रिलेटेड सेकंड पॉईंटशी रिलेटेड आहे. म्हणजे एखादा ऑपरेशन आपण जर ॲडिशन परफॉर्म करत आहे तर ॲडिशनमधला जो एक ऑपरंट आहे तो सुरुवातीला ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर असला, त्याच्यामुळे आपल्याला तो ऑपरंट घेण्यासाठी ॲज अ सोर्स ॲक्युम्युलेटर यूज करू. आणि त्या ऑपरेशन परफॉर्म झाल्यानंतर जो रिझल्ट येईल म्हणजे 2 + 3 = 5. 5 हे काय झालं, त्या ऑपरेशनचं रिझल्ट झालं. सो 5 आपण परत काय करू, ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर करू. म्हणजे सुरुवातीला आपण 3 घेतला ॲक्युम्युलेटरमधून, म्हणजे मग ॲक्युम्युलेटर कोणतं झालं, प्रायमरी सोर्स झाला. म्हणजे त्याने एक ऑपरंट दिलं, तो झाला प्रायमरी सोर्स, आणि त्या ऑपरेशनचा रिझल्ट आला तो आपण ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर केला. म्हणजे ॲक्युम्युलेटर काय परफॉर्म झालं, डेस्टिनेशन रजिस्टर. सो इट कॅन बी यूज ॲज बोथ, म्हणजे आपण प्रायमरी सोर्स म्हणून पण यूज करू शकतो आणि डेस्टिनेशन रजिस्टर म्हणून पण ॲक्युम्युलेटरचा यूज करू शकतो. and final result is always stored in accumulator. Next point is the all data transfer between the CPU and input output devices are performed through accumulator. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे बसेस आहेत, ॲड्रेस बस, डेटा बस, कंट्रोल बस. दीज आर द बसेस अँड वी ऑलरेडी सॉ इन द प्रिव्हियस लेक्चर्स. सो जेव्हा आपण डेटा बसमधून डेटा ट्रान्सफर करतो सी पी यूमधून इनपुट आउटपुट डिव्हायसेसकडे किंवा इनपुट आउटपुट डिव्हाइसमधून मेमरीकडे किंवा कुठेही आपल्याला जर डेटा ट्रान्सफर करायचा आहे तर तो डेटा कुठून डेटा ट्रान्सफर होतो, तो ॲक्युम्युलेटरमधून ट्रान्सफर होतो. सो ऑल डेटा ट्रान्सफर बिटवीन द सी पी यू अँड इनपुट आउटपुट डिव्हायसेस. सी पी यूकडून इनपुट आउटपुट डिव्हाइसकडे डेटा जाताना किंवा इनपुट आउटपुट डिव्हाइसेसकडून सी पी यूकडे डेटा येताना तो कुठून जातो, ॲक्युम्युलेटरमधून पास होतो. सो इट ट्रान्सफर द डेटा बिटवीन CPU and input output devices are performed through accumulator. Okay, so next register is temporary register. So temporary register is the second one register used in the microprocessor 8085. So first point is the temporary register is used to store the data during the execution of arithmetic and logical instruction. जेव्हा आपण लॉजिकल ऑपरेशन परफॉर्म करतो म्हणजे अँड ऑर नॉट, ह्या ज्या आपण मॅथमॅटिकल कन्सेप्ट आपण शिकलो असेल तुम्ही, तर त्याच कन्सेप्ट आपण कम्प्युटर सायन्समध्ये परफॉर्म करतो बीटसाठी. बीट 0 आणि 1 याच्यासाठी आपण लॉजिकल ऑपरेशन परफॉर्म करतो. ते ऑपरेशन आणि अरिथमेटिक म्हणजे प्लस मायनस ॲडिशन सबस्ट्रॅक्शन, दीज आर सम अरिथमेटिक ऑपरेशन. तर ह्या दोन्ही ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी आपल्याला टेम्पररी रजिस्टरची गरज असते. सो टेम्पररी रजिस्टर इज यूज टू स्टोअर द डेटा ड्युरिंग द एक्झिक्युशन ऑफ अरिथमेटिक अँड लॉजिकल एक्सप्रेशन किंवा इन्स्ट्रक्शन. नेक्स्ट पॉईंट इज दिस रजिस्टर इज यूज इंटरनली. म्हणजे जे टेम्पररी रजिस्टर आहे ते टेम्पररी रजिस्टर इंटरनली यूज होते. म्हणजे कम्प्युटरच्या आतल्या आतमध्ये मायक्रोप्रोसेसर जेव्हा वर्क करत असेल तर ते आतल्या आतमध्ये हे रजिस्टर यूज होते. त्याचा यूज आपण बाहेर नाही करू शकत किंवा आपण त्याला इम्प्लिमेंट नाही करू शकत. किंवा आपण जर प्रोग्राम लिहित आहे तर आपण टेम्पररी रजिस्टर यूज करायचं म्हटलं तर आपण तसं यूज करूच नाही. कम्प्युटरला ते ऑटोमॅटिकली आतल्या आतमध्ये यूज करावं लागतं. सो दिस रजिस्टर यूज इंटरनली. द रजिस्टर इज नॉट अवेलेबल फॉर द प्रोग्रामर. म्हणजे प्रोग्रामरसाठी हे टेम्पररी रजिस्टर यूज नाही, हे स्पेशली कम्प्युटर किंवा मायक्रोप्रोसेसरसाठी यूज असणारं रजिस्टर आहे. नेक्स्ट इज दिस वन इज व्हेरी युजफुल रजिस्टर्स ऑफ मायक्रोप्रोसेसर 8085. म्हणजे हे खूप मेन आणि महत्त्वाचं व्हेरी युजफुल रजिस्टर आहे मायक्रोप्रोसेसरमधलं. सो अंडरस्टँड these are the simple points related with temporary register. Next register is incrementer and decrementer. This one is also important. Incrementer and decrementer. जसं याच्यामध्ये 2 लिहिलेले आहे मी, एक इन्क्रिमेंटर अँड डिक्रिमेंटर. असं का लिहिलं, कारण की मी सांगते जसं इन्क्रिमेंटर परफॉर्म करतो, जसं ऑपरेशन इन्क्रिमेंटर परफॉर्म करतो त्याच्या विरुद्ध डिक्रिमेंट परफॉर्म. जसं आपण म्हणतो इन्क्रिमेंट डिक्रिमेंट है ना, इन्क्रीजिंग ऑर्डर डिक्रीजिंग ऑर्डर, हे कसं अपोजिट आहे. सो हे जे रजिस्टर आहे यांचं वर्किंगसुद्धा अपोजिट आहे. सो इन्क्रिमेंटर अँड डिक्रिमेंटर. इन्क्रिमेंटर कळलं तर डिक्रिमेंटर इझी आहे समजायला. फर्स्ट पॉईंट इज इट इज अ 16 बिट स्पेशल पर्पज रजिस्टर. म्हणजे याच्यासाठी काहीतरी स्पेशल गोष्ट आहे. स्पेशल पर्पज रजिस्टर म्हणजे त्याच्या विशिष्ट कामासाठी हे रजिस्टर यूज केले जातात. ओके, आणि त्याचं बिट्स किती आहे, 16 बिट. सो कॉन्फिगरेशन ऑफ द इन्क्रिमेंटर अँड डिक्रिमेंटर इज 16 बिट रजिस्टर. ओके, नेक्स्ट पॉईंट इज इट ऑल्सो यूज्ड इन ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन. आत्तापर्यंत जे पण आपण रजिस्टर पाहिले ते सगळ्यासाठी लॉजिकल ऑपरेशन, अरिथमेटिक ऑपरेशन. तर हा इन्क्रिमेंटर डिक्रिमेंटर ऑपरेशनसुद्धा ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन या ऑपरेशनमध्ये परफॉर्म यूज केला जातो. नेक्स्ट पॉईंट इज इट इज यूज टू ॲड ऑर सबस्ट्रॅक्ट वन फ्रॉम प्रोग्राम काउंटर ऑर स्टॅक पॉइंटर. जसं मागच्या व्हिडिओमध्ये काही कन्सेप्ट्स आपण बघितल्या होत्या की व्हॉट इज द प्रोग्राम काउंटर, व्हॉट इज द स्टॅक पॉइंटर. ओके, सो
प्रोग्राम काउंटर मी तुम्हाला जसं समजून सांगितलं की प्रोग्राम काउंटर काय करतो, जर इथे एक्झिक्युटेबल आहेत, जर प्रोग्राम आहे तर लाईन बाय लाईन जी एक्झिक्यूट करायची तिथे आपला प्रोग्राम काउंटर, जिथे आपल्याला एक्झिक्यूट करायचं आहे तर तिथून प्रोग्राम काउंटर आपला सुरू होतो. ओके, तिथून प्रोग्राम काउंटर सुरू झाला. तर जर आपल्याला प्रोग्राम इन्क्रिमेंट करायचा आहे, जर दुसऱ्या लाईनवर जायचं असेल तर इन्क्रिमेंटमध्ये काय करावं लागेल, इन्क्रिमेंट रजिस्टरमध्ये एक ॲड करावं लागेल. एक ॲड केल्यावर तो काय होईल, हा जो प्रोग्राम काउंटर आहे हा दुसऱ्या लाईनवर जाईल, बरोबर आहे. आणि जर खालची लाईन एक्झिक्यूट झालेली आहे, आपल्याला जर वर जायचं आहे तर मग आपल्याला डिक्रिमेंटरमध्ये काय करावं लागेल, -1 ॲड करावं लागेल. म्हणजे हा प्रोग्राम काउंटरची व्हॅल्यू मायनस होऊन आणि हा काय जाईल दुसऱ्या लाईनवरून पहिल्या लाईनवर येईल, बरोबर आहे. स्टॅकमध्ये बघा, हे झालं इन्क्रिमेंटरचं प्रोग्राममध्ये. स्टॅकमध्ये बघा, परत एकदा समजून सांगते तुम्हाला. हा आहे स्टॅक, बरोबर आहे. पहिले स्टॅक पॉईंटर इथे आहे, पहिले स्टॅक पॉईंटर आहे इथे, पूर्ण भरलेलं आहे. जर एखादी गोष्ट जर काढली तर ही जागा जी आहे पहिली जागा रिकामी होऊन जाईल. सो स्टॅक पॉईंटर कुठे येईल, खाली येईल. म्हणजे याची व्हॅल्यू डिक्रिमेंट होईल. तर डिक्रिमेंटमध्ये आपल्याला व्हॅल्यू किती टाकावं लागेल, 1. म्हणजे एक व्हॅल्यू मायनस करावं लागेल ना, मायनस करावी लागेल. आणि जर एखादी व्हॅल्यू जर आपण टाकली तर व्हॅल्यू काय होईल, +1. म्हणजे ॲड करावं लागेल, इन्क्रिमेंट करावं लागेल या पॉईंटर, स्टॅकच्या पॉईंटरमध्ये. ओके, म्हणजे इट इज यूज टू ॲड ऑर सबस्ट्रॅक्ट 1 फ्रॉम द प्रोग्राम काउंटर ऑर स्टॅक पॉईंटर. म्हणजे एकेकाने तो लाईन बाय लाईन एक्झिक्यूट करतो ना प्रोग्राम. सो प्रोग्राम काउंटरच्या व्हॅल्यूमध्ये तो एक तर ॲड करेल, पुढच्या लाईनवर जायचं असेल, किंवा सबस्ट्रॅक्ट करेल, मागे यायचं असेल तर 1 सबस्ट्रॅक्ट करेल. ओके, सो अंडरस्टँड. ओके, सो नेक्स्ट वन, रजिस्टर B and C. First point is, register B and C are the general purpose registers. Register B and C are general purpose register. जनरली त्याचं काही स्पेशल काम नाही आहे. स्पेशल काम इन्क्रिमेंट डिक्रिमेंटरचं होतं, की जे काय करतात, प्रोग्राम आणि स्टॅक पॉईंटरचं काम, म्हणजे जागा जी आहे ती खालीवर करतात. एक ॲड केला तर समोर जाईल, एक मायनस केला तर मागे जाईल. सो रजिस्टर B and C आर जनरल पर्पज रजिस्टर्स. दिस इज अ 8-bit रजिस्टर. 8-bit रजिस्टर्स आहे, बट कॅन ऑल्सो यूज ॲज अ 16-bit रजिस्टर. जरी हे 8-bit रजिस्टर असलं तरी 16-bit रजिस्टर म्हणून आपण याला यूज करू शकतो. कसं ते मी पुढे सांगते तुम्हाला. ओके, द मोस्ट सिग्निफिकंट 8 bits आर स्टोअर इन द रजिस्टर B अँड द लीस्ट सिग्निफिकंट 8 bits आर स्टोअर इन रजिस्टर C. म्हणजे जर एखादी इन्स्ट्रक्शन दिलेली आहे, एखादा ऑपरेशन दिलं, त्याच्यातल्या सुरुवातीचे म्हणजे जे सगळ्यात महत्त्वाचे 8 बिट्स आहेत, सगळ्यात सिग्निफिकंट, सगळ्यात महत्त्वाचे, सगळ्यात इम्पॉर्टंट जे 8 बिट्स आहेत ते कुठे स्टोअर होतात, रजिस्टर Bमध्ये स्टोअर होतात. आणि मग हे लीस्ट 8 बिट जे आहेत ते रजिस्टर Cमध्ये स्टोअर होतात. म्हणजे 8 + 8 किती होतात, 16 बिट. म्हणजे अशा प्रकारे या B and Cचा आपण यूज करतो. सो 8-bit रजिस्टर आहे, पण आपण याचा 16-bit रजिस्टर म्हणून पण यूज करू शकतो. दोघांना एकत्र केलं, रजिस्टर B आणि रजिस्टर C, सेपरेटली ते 8 बिट्सचे आहेत, पण दोघांना जर एकत्र करून यूज केलं तर ते दोघं मिळून काय झाले, 16-bit रजिस्टर झाले. ओके, सो 8-bit रजिस्टर कॅन बी यूज ॲज 16-bit रजिस्टर. द मोस्ट सिग्निफिकंट 8 bits आर स्टोअर इन द रजिस्टर B अँड लीस्ट 8 bits आर स्टोअर इन रजिस्टर C. नेक्स्ट पॉईंट इज, दिस रजिस्टर्स आर प्रोग्रामेबल रजिस्टर्स, मीन प्रोग्रामर कॅन यूज दिस रजिस्टर. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आधीचं एक रजिस्टर जेव्हा सांगितलं होतं ते रजिस्टरमध्ये प्रोग्रामला यूज करता येत नव्हतं. जसं टेम्पररी रजिस्टर मी तुम्हाला सांगितलं होतं की टेम्पररी रजिस्टर हे प्रोग्रामरला यूज करता येत नाही, ते इंटरनली यूज होतं कम्प्युटर्समध्ये, मायक्रोप्रोसेसरमध्ये. ओके, तो हे जे रजिस्टर B and C आहे हे प्रोग्रामरला यूज करता येतं. प्रोग्रामरसाठी ते अवेलेबल असतं, त्याचा तो यूज करू शकतो. सो दिस रजिस्टर्स आर प्रोग्रामेबल रजिस्टर्स, मीन्स प्रोग्रामर कॅन यूज दिस रजिस्टर्स. ओके, सो दीज आर सम important registers are used in microprocessor 8085. Thank you so much for watching this video. We will catch you in next video. Please subscribe our channel and hit their bell icon. Again, if you have any queries, any problem, let me know in the comment section. Share this channel with your friends. Okay, thank you so much guys.